अंधार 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 असं झालं तरी का रोज गोकुळातून येणाऱ्या गवळणी आज एकाएकी बंद का आले लक्षात त्या नंदाच्या कार्टानेच गोकुळात काहीतरी दंगामस्ती केली असता काय करावे या नंदाच्या कार्टाची पुतणासारखे अनेक राक्षस त्या हरामखोराच्या वधासाठी पाठवले परंतु त्यांचा देखील काही थांब पत्ता लागला नाही काय करावे काही कळत नाही आता आपल्यालाच काहीतरी मार्ग काढला पाहिजे आले लक्षात आपल्या राज्यामध्ये धनुर्याग यज्ञ करावा आणि या यज्ञासाठी आमच्या लाडके भाचे श्रीकृष्ण आणि बलराम यांना आमंत्रित करावे आणि त्यांचा कप्ताने वध करावा परंतु ही कामगिरी करणार कोण अक्रूर मामा बरोबर मथुरेच्या प्रजापती कंसराज यांच्या चरणी त्रिवार वंदन. महाराज आम्हाला एकाएकी बोलण्याचे कारण अक्रूर मामा आम्ही आपल्या राज्यामध्ये धनुर्याग यज्ञ योजला आहे आणि या यज्ञासाठी आमच्या लाडके भाचे श्रीकृष्ण आणि बलराम यांना तुम्ही आमंत्रित करायचे आहे. महाराज आपली कामगिरी झालीच म्हणून समजा. ठीक आहे अक्रूर मामा येतो आम्ही.